विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो नमस्कार, मी धनबंधू। आता आपण 18व्या अध्यायाला सुरुवात करू। त्याचं नाव आहे हायपोथेसिस टेस्टिंग। आणि या हायपोथेसिस टेस्टिंग करता आपण वापरणार आहोत टी टेस्ट। राईट, स्मॉल टी, कॅपिटल टी लिहायचं नाही। टी टेस्ट और स्टूडेंट टी टेस्ट इज ए पैरामेट्रिक स्टैटिस्टिकल टेक्निक। इट इज ए स्ट्रॉन्ग स्टैटिस्टिकल टेक्निक। इट मीन्स दैट लिटिल वेरिएशंस इन द डेटा कुड नॉट चेंज द फाइनल प्रोडक्ट, स्पेशली व्हेन देर आर ओनली टू ग्रुप्स। देन इट इज एडवाइस दैट यू शुड टेस्ट द सिग्निफिकेंस बाय यूजिंग धिस टी टेस्ट। म्हणजे जेव्हा फक्त दोन समूहांमध्ये असणारा फरक हा लक्षणीय आहे किंवा नाही हे तपासून पाहायचं असतं, त्यावेळेस टी टेस्टचा वापर केला जातो। फॉर यूजिंग टी टेस्ट देर आर सम कंडिशन्स। नंबर वन, द डेटा शुड बी कंटिन्युअस। काही अटी आहेत, तुमचा प्रदत्त जो आहे तो निरंतर असायला पाहिजे। नंबर टू, इट मस्ट बी नॉर्मली और नियर नॉर्मली डिस्ट्रीब्यूटेड। तुमच्या प्रदत्ताचं वितरण नॉर्मल प्रोबेबिलिटी कर्वला अनुसरून असायला पाहिजे। दुर्दैवानं आपल्या देशामध्ये टी टेस्टच्या नावाखाली क्रिटिकल रेशो काढला जातो, आणि हे यामुळं कारण आपण जुनी पुस्तकं वापरत असतो, नवीन पुस्तकांचा आपण विचार करत नाही। आपण आज पहिल्यांदा टी टेस्ट फॉर इंडिपेंडेंट ग्रुप्स, टी टेस्ट फॉर इंडिपेंडेंट ग्रुप्स और टी टेस्ट फॉर अनकोरिलेटेड मीन्स, दोन्हीचा अर्थ सारखा होतो। याचा फॉर्म्युला पुढील प्रमाणे। टी इज इक्वल टू, स्मॉल टी लिहायचं, इक्वल टूच्या समोर एक लांब रेष काढा, त्याच्यावर न्यूमरेटरमध्ये लिहा मीन ऑफ ग्रुप वन मायनस मीन ऑफ ग्रुप टू। यू विल राईट एक्स बार वन मायनस एक्स बार टू। दिस इज ॲब्सोल्यूट व्हॅल्यू, यू हॅव टू टेक ॲब्सोल्यूट व्हॅल्यू, म्हणजे प्लस मायनसचा विचार करायचा नाही। आता ती जी रेष काढली आहे त्याच्या खाली लिहा अंडर रूट दोन कॅपिटल एस लिहा, त्याला म्हणतात सम ऑफ स्क्वेअर कॅपिटल एस। एस एस वन प्लस एस एस टू मीन्स सम ऑफ स्क्वेअर वन और सम ऑफ स्क्वेअर ऑफ ग्रुप वन प्लस सम ऑफ स्क्वेअर ऑफ ग्रुप टू डिवाइडेड बाय एन वन मायनस वन प्लस एन टू मायनस वन। एन वन मायनस वन प्लस एन टू मायनस वन हे पॅरेंथिसिसमध्ये लिहायचे आणि या सगळ्यांना एक ब्रॅकेट करायचं। आता दुसरं ब्रॅकेट उघडा, वन अपॉन एन वन प्लस वन अपॉन एन टू। यापुढं तुम्ही फक्त हा फॉर्म्युला वापरायचा टी टेस्ट काढण्याकरता। दिस इज द मोस्ट ऑथेंटिक फॉर्म्युला फॉर कॉम्प्युटिंग टी टेस्ट। नाउ राईट डाऊन द मीनिंग ऑफ दॅट। एक्स बार वन इट मीन्स मीन ऑफ ग्रुप वन। एक्स बार टू इट मीन्स मीन ऑफ ग्रुप टू। एस एस वन इट मीन्स सम ऑफ स्क्वेअर ऑफ ग्रुप वन
And SS2 means sum of square of group 2. Now you can write down the formula for computing sum of squares. Sum of square is equal to summation x square. Summation x square minus summation x whole square. Summation x whole square divided by n. Divided by n. Small n. Capital N जो पर्यंत मी सांगत नाही तो पर्यंत लिहायचं नाही. प्रत्येक ठिकाणी small n वापरायचं. कारण जेव्हा अनोव आपण सोडवू तेव्हा तुम्हाला कॅपिटल एन आणि स्मॉल एन मधला फरक कळेल. आता या ठिकाणी सम ऑफ स्क्वेअर आपण कॅल्क्युलेट करतो. तो फॉर्म्युला तुम्हाला सांगितला. समेशन एक्स स्क्वेअर आणि समेशन एक्स होल स्क्वेअर यामध्ये फरक असतो. पहा, समजून घ्या अगोदर. चार विद्यार्थी आहेत. पहिल्याजवळ एक रुपया आहे, दुसऱ्याजवळ दोन रुपये, तिसऱ्याजवळ पुन्हा दोन रुपये आणि चौथ्याजवळ आहे एक रुपया. एकूण किती रुपये झालेत? सहा रुपये. तर या चारहीची टोटल जी काढली त्याला आपण म्हणतो समेशन एक्स. ठीक आहे. त्यानंतर या प्रत्येकाचं करायचं स्क्वेअर. पहिल्याजवळ एक रुपया आहे त्याचा स्क्वेअर येईल एक, दुसऱ्याजवळ दोन आहेत त्याचा स्क्वेअर किती येईल? चार. तिसऱ्याजवळ दोन रुपये आहेत त्याचा स्क्वेअर येईल चार. आणि चौथ्याजवळ एक आहे त्याचा स्क्वेअर येईल एक. तर यांची बेरीज जर केली तर किती आली? टेन. याला म्हणायचं समेशन एक्स स्क्वेअर. त्या फॉर्म्युल्यामध्ये समेशन एक्स स्क्वेअरमध्ये टेन लिहू आपण. मायनस पॅरेंथेसिसमध्ये आपण समेशन एक्स म्हणजे किती लिहू त्या ठिकाणी? सिक्स लिहू. आणि त्याला वर्ग जेव्हा करू त्याला म्हणायचं समेशन एक्स होल स्क्वेअर. डब्ल्यू एच ओ एल ई होल स्क्वेअर. हे वाचायचं अगदी व्यवस्थित शिका, नाही तर मग कॉन्फरन्सेसमध्ये आपली फार पंचाईत होते. नाऊ वी शॅल टेक वन सिम्पल एक्झाम्पल. टेन बॉईज अँड नाईन गर्ल्स वेअर ॲडमिनिस्टर्ड न्यूमरिकल ॲबिलिटी टेस्ट. दिस एक्झाम्पल इज गिव्हन. स्कोअर्स ऑप्टेन बाय देम आर गिव्हन बिलो अँड द क्वेश्चन इज आस्ट डू द टू ग्रुप्स डिफर सिग्निफिकंटली फ्रॉम इच अदर. नाऊ राईट डाऊन वन इम्पॉर्टंट पॉईंट. टी टेस्ट कॅन बी यूज्ड. T-test can be used when the cell frequency is equal, C-E-L-L, cell. T-test can be used when the cell frequency is equal and even when the cell frequency is unequal. And even when the cell frequency is unequal. For example, in present condition, there are 10 boys and 9 girls. So, cell frequency is unequal. Equal nahi hai. Doni group madhe jar 10-10 aste tar equal rahila aste. Okay. Ata pa, boys che scores dilele ahet, girls che scores dilele ahet. For boys, there are 10 scores. For girls, there are 9 scores. Okay. Total of that. First is summation x is equal to 80. And for girls summation x is equal to 54. Alright. Then third column. It is written x1 square means square values of the group 1. Square of 8 is equal to 64. Agreed. Square of 6 is equal to 36. Sagle squares alet. Ata girls the group paha.
सहाचा स्क्वेअर किती येईल आहे शेवटच्या कॉलममध्ये, चारचा स्क्वेअर किती, 16. यांची जर बेरीज केली तर पहिल्या याची येते 652 आणि दुसऱ्याची येते 336. इज दॅट ऑल राईट? ओके. सो यू गॉट नाउ व्हॅल्यू N1 इज इक्वल टू 10 अँड N2 इज इक्वल टू 9. N1 म्हणजे पहिल्या ग्रुपमधली फ्रिक्वेन्सी, किती लोक आहेत पहिल्या ग्रुपमध्ये, 10, अँड इन द सेकंड ग्रुप 9. सो फर्स्ट टू थिंग्स आर क्लिअर. समेशन ऑफ ग्रुप 1 इज इक्वल टू 80, समेशन ऑफ ग्रुप 2 इज इक्वल टू 54, मुलींचा ग्रुप 54 आहे. ओके. देन समेशन ऑफ फर्स्ट, समेशन एक्स स्क्वेअर ऑफ फर्स्ट ग्रुप 652. ओके. अँड समेशन एक्स स्क्वेअर ऑफ सेकंड ग्रुप हाउ मच, 336. सो यू गॉट ऑल द व्हॅल्यूज. नाऊ यू कॅन फिल अप दीज व्हॅल्यूज आफ्टर कॉम्प्युटिंग मीन्स अँड सम ऑफ स्क्वेअर. सो फॉर द फर्स्ट ग्रुप मीन इज इक्वल टू 8. झालं 10 ने डिसाइड डिवाइड केलं तर 80 डिवाइडेड बाय 10 इज इक्वल टू 8 अँड सेकंड मंथ मीन इज 6. ओके. सो इज इक्वल टू 6. देन वी हॅव टू कॉम्प्युट स्टँडर्ड डेव्हिएशन ऑफ दॅट. सो आय हॅव ऑलरेडी कॉम्प्युटेड स्टँडर्ड डेव्हिएशन फॉर द फर्स्ट ग्रुप, इट इज 1.15 अँड फॉर द सेकंड ग्रुप इट इज 1.22. हां, पुन्हा एक लक्षात घ्या, तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं 1.22 वाचायचं नाही, यू शुड रीड इट 1.22. हिअर आफ्टर ऑल द डिजिट्स आफ्टर डेसिमल पॉइंट शुड बी रीड सिंगली. 6.37 वाचायचं नाही, यापुढे एक लक्षात ठेवायचं. डेसिमल नंतरची जी संख्या असते त्यातला प्रत्येक अंक वेगवेगळा वाचायचा. ओके. 19.36 असं वाचायचं नाही, 19.36. ओके. देन वी हॅव टू कॉम्प्युट समेशन और सम ऑफ स्क्वेअर ऑफ ग्रुप 1. सो द फॉर्म्युला इज देअर and the value computed is 12 and sum of square 2 is also 12. Okay. So the values are filled in the formula. 8 minus 6, that is your numerator. रेषेच्या वरचा जो भाग असतो त्याला न्यूमरेटर म्हणतात. 8 minus 6 under root, now this is called denominator. 12 plus 12 divided by 10 minus 1 plus 9 minus 1 bracket complete multiplied by 1 upon 10 plus 1 upon 9. Okay. Then your answer for the T is 3.70. Okay. 3.70 is the value of T. Now write down the formula for computing degrees of freedom. DF is equal to N minus 1 or N1 minus 1 plus N2 minus 1. N1 minus 1 plus N2 minus 1. So what is the degrees of freedom here? Correct. 17 is the degrees of freedom. Now you will find that in the parenthesis it is written T is equal to 3.70. Ahe khali lihilele. Comma. DF is equal to 17. Comma,
small p less than 0.01. This you have to find out from the table. You will get the table soon. Okay. If tomorrow library is open, I shall get this table Xerox for you. Or if you have any good book on statistics, bring it tomorrow. I shall tell you from which table the significance could be seen. So now you have t value, you have degrees of freedom, and you know that that is significant. What is the meaning of that? Can any one of you tell me? Try fast. Okay, write down. Yes, come on, tell. Dorat. Question nahi samajla. See, t value is significant. Okay, what is the meaning of that? टीचं मूल्य लक्षणीय आलेलं आहे 0.01 या पातळीवर, याचा अर्थ काय? मान्य आहे, कबूल. ओके, राईट डाऊन. कॉम्प्युटेड व्हॅल्यू ऑफ टी इज 3.70. Computed value of t is 3.70. For 17 degrees of freedom, it is significant at 0.01 level. It is significant at 0.01 level. It means that the difference in the means of group 1 and group 2, is large. It hasn't occurred by chance only. So on the basis of the results of t-test, it could be concluded that the males and females, differ significantly from each other. On numerical ability. Last sentence, write down. Results show that the group of boys were significantly superior to the group of girls. In numerical ability. Okay. Now we shall go for t-test for correlated means. T-test for correlated means.
स्पेशली व्हेन प्री टेस्टिंग पोस्ट टेस्टिंग स्पेशली व्हेन प्री टेस्ट पोस्ट टेस्ट रिसर्च डिजाइन इज यूज्ड and the investigator is in interested and the investigator is interested in finding out whether the intervening variable was effective or not. Intervening variable was effective or not. Then t-test is used. Then t-test is used. But this is t-test for correlated means. But this is t-test for correlated means. Its formula is t is equal to chota t kadhacha yahi veles. Okay. T is equal to chota t. Ata te equal to cha samar ek advi line liha. न्यूमरेटर मध्ये लिहा समेशन डी त्याला स्क्वेअर करा समेशन डीला समेशन डी स्क्वेअर नो नो ओनली डी राईट डाऊन ओनली डी ओके अंडर रूट मीन्स न्यूमरेटर नाव अंडर रूट एन इंटू समेशन डी स्क्वेअर कॅपिटल एन इंटू इंटूचं साईन नाही द्यायचं जेव्हा साईन नसतं तेव्हा ते इंटू समजायचं एन इंटू समेशन डी स्क्वेअर मायनस समेशन डी होल स्क्वेअर म्हणजे कसं कराल समेशन डी लिहाल त्याला कंस कराल आणि त्याला स्क्वेअर कराल समेशन डी होल स्क्वेअर असं वाचायचं त्याला डिवायडेड बाय एन मायनस वन divided by n minus 1. Okay. Now, look at the example. 10 boys were tested on numerical ability test. This example is given there. Afterward, for 7 days, they were taught Vedic mathematics. Okay. 10 mulanna agodar mi numerical ability test dili. त्यानंतर 7 दिवस त्यांना वैदिक मॅथमॅटिक्स शिकवण्यात आलं एग्रीड अँड आफ्टर 7 डेज अगेन देअर न्यूमरिकल ॲबिलिटी वॉज मेजर्ड व्हॉट इज इंटरवेनिंग व्हेरिएबल हियर करेक्ट वैदिक मॅथमॅटिक इज द इंटरवेनिंग व्हेरिएबल हियर इज देर इज पॉझिटिव्ह इफेक्ट ऑफ वैदिक मॅथमॅटिक ऑन न्यूमरिकल ॲबिलिटी और देर इज नो इफेक्ट Okay, that I have to test. So, there is only one group. For correlated means, there is only one group. Okay, but there are two conditions, precondition and postcondition. Agreed? In such case, t-test for correlated means is used. Now, see the table. In that table, you will find pre-test and post-test scores. ओके पहा प्री टेस्टमध्ये आहे 4 पोस्ट टेस्टमध्ये आहे 3 नंतर 4 अगेन 4 ऑल राईट मग या दोनमधला फरक डीमध्ये दाखवला आहे 4 मायनस 3 इज इक्वल टू 1 4 मायनस 4 इज इक्वल टू 0 5 मायनस 4 इज इक्वल टू 1 ओके नाव 10 मायनस 11 इज इक्वल टू minus 1. So, in D you will find some plus values, some minus values. Agreed?
लास्ट कॉलम इज दैट ऑफ डी स्क्वेर, म्हणजे या सगळ्यांचा स्क्वेअर केला. स्क्वेअर ऑफ वन इज वन, स्क्वेअर ऑफ झिरो इज झिरो, ओके, स्क्वेअर ऑफ टू इज फोर, लाईक धीस. अँड वी गॉट द व्हॅल्यू समेशन डी इज इक्वल टू फाईव्ह. कसं आलं पहा बरं, कॅल्क्युलेट करा. निगेटिव्ह वेगळे ॲड करा अँड पॉझिटिव्ह वेगळे ॲड करा, पहा बरोबर इज इक्वल टू फाईव्ह येतं. ॲग्रीड? आलेत फाईव्ह सगळ्यांचे? करून पहा, मायनस वन प्लस मायनस वन टू, प्लस मायनस वन थ्री, ओके, थ्री निगेटिव्ज आर देअर. वन प्लस वन टू, प्लस टू फोर, प्लस वन फाईव्ह, वन सिक्स अँड टू एट, ओके, एट मायनस थ्री इज इक्वल टू फाईव्ह. डी स्क्वेअरची टोटल करा अँड देन यू विल फाईंड इट द टोटल इज फिफ्टीन, ओके. Now you can fill these values in the formula. N is equal to 10, summation d is equal to 5, summation d square is equal to 15. All right? The values are filled up in the formula and we got t value is equal to 1.34. Okay? 1.34. फॉर नाईन डिग्रीज ऑफ फ्रीडम कसं काय काढलं? नाईन डिग्रीज ऑफ फ्रीडम मी, व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर डिग्रीज ऑफ फ्रीडम? करेक्ट, फॉर कोरिलेटेड मीन्स इट इज एन मायनस वन. सो फॉर नाईन डिग्रीज ऑफ फ्रीडम द टी व्हॅल्यू ऑफ 1.34 इज नॉन सिग्निफिकंट, ओके, इट इज नॉट सिग्निफिकंट. हु वूड लाईक टू इंटरप्रिट इट? Afterward, you can ask me question. Who can give me answer for this? No, no, no. He, you must be able. What is the use of all that? T test is non-significant. Tell me the meaning of that. Anyone, quick. Don't waste time. Tumhala mi significant sa इंटरप्रिटेशन सांगितलं. माईक ऑन करा. सर, प्री टेस्ट आणि पोस्ट टेस्टच्या स्कोर्सवरून खूप सिग्निफिकंट डिफरन्स आढळला नाही. वैदिक मॅथ्स हे जे इंटरव्हेनिंग व्हेरिएबल आहे त्याच्या ॲप्लिकेशननंतर मुलांच्या स्कोर्समध्ये खूप सिग्निफिकंट डिफरन्स आढळला नाही. युअर आन्सर इज 60% करेक्ट. I want 100% correct answer. Anyway, write down. Okay. Computed value of T is equal to 1.34. For 9 degrees of freedom, it is non-significant. It means that scores obtained by the subjects, in pre-test condition and in post-test condition fail to differ significantly from each other. Whatsoever the difference is observed, might have occurred by chance only, full stop.
And now you can ask me questions. तुम्हाला पुस्तकात नाही मिळत हे इथं शिकावं लागतं. कम ऑन आस्क मी क्वेश्चन्स. एनी क्वेश्चन? बोला. नो क्वेश्चन. आय थॉट यू आर आस्किंग क्वेश्चन. So thank you for listening me patiently, and now straightway we shall switch over to analysis of variants, F test. परिकल्पना देत नाही, परंतु तुम्हाला तरी फरक शोधून काढायचा आहे. परिकल्पना दिलेल्या नाही आहेत तुम्ही, उद्दिष्ट दिलेली आहेत. उद्दिष्ट दिलेली आहेत मीन्स ऑब्जेक्टिव्ज यू हॅव गिवन. टी टेस्ट तुम्हाला वापरायची आहे. डेटा जर तुम्ही कलेक्ट केलेला जो आहे प्रदत्त, तो जर कंटिन्युअस असेल तर टी टेस्ट सहज वापरता येते. तिथे टी टेस्ट फॉर अनकोरिलेटेड मीन्स वापरायची, कोरिलेटेड मीन्स वापरायची नाही. कोरिलेटेड मीन्स कुठं वापरायची? फक्त प्री टेस्ट आणि पोस्ट टेस्टमध्ये, दुसरीकडे कुठंही वापरायची नाही. येस, ग्रुप शुड बी द सेम. एनी अदर क्वेश्चन? सो मे आय आस्क यू क्वेश्चन? Suppose there are three groups, can we use t-test? Dhurat, dhurat, halu nahi. If there are three groups, if there are four groups, can we use t-test? Answer is yes. How? Now listen me carefully, okay? जर दोनपेक्षा जास्त ग्रुप्स असतील तर शक्यतो टी टेस्ट आम्ही वापरत नाही. याचं कारण सांगतो. तीन टेस्ट, तीन ग्रुप्स जर असले तर आम्हाला एकापेक्षा जास्त टी टेस्ट काढाव्या लागतात. ओके, सी सपोज देर आर थ्री ग्रुप्स, ग्रुप ए, ग्रुप बी, ग्रुप सी. सो फर्स्ट आय शॅल कॉम्प्युट टी टेस्ट to find out difference between group A and B, then A and C, and then B and C. म्हणजे तीन टी टेस्ट मला काढावे लागतात. When there are four groups, then A and B, A and C, A and D, B and C, B and D, and C and D, इतक्या टेस्ट काढावे लागतात. ओके, अँड दॅट इज वाय when there are more than two groups we do not use t-test but we use analysis of variance. Okay, so friends, we shall begin our next lesson, that is lesson number 19, that is analysis of variance.